हॅलो फ्रेंड्स, मी दमयंती. स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण हरभरा डाळीचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. याला काही भागामध्ये बेसन पुरीचे लाडू असं देखील म्हणतात. चला तर लाडू बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो बेसन पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ सेपरेट लाडूसाठी दळून आणली आहे. तुम्ही घरात जे अवेलेबल आहे ते बेसन पीठ देखील वापरू शकता. आता आपल्याला या बेसन पिठामध्ये मोहन घालायचं आहे. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 वाटी मोहन गरम करायला ठेवले. मोहन आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचे आणि बेसन पिठामध्ये घालायचे. मोहन व्यवस्थित गरम झाले, आपण हे बेसन पिठामध्ये घालून घेऊयात. तुम्ही बघू शकता मोहन घातल्यानंतर बेसन पिठावर बुडबुडे आलेत, म्हणजे मोहन अगदी कडकडीत गरम झालेले. आता आपल्याला हे मोहन घातल्यानंतर एका चमच्याने बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. गरम असताना आपल्याला याला हाताने मिक्स करायचे नाहीये, कलथ्याने किंवा एखाद्या चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करायचे. थोडंसं कोमट झाल्यानंतर दोन्ही हाताने आपण मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला दोन्ही हाताने अशा प्रकारे चोळून मोहन पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपल्या सर्व पिठाला मोहन व्यवस्थित लागलेला आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचा घट्ट असा गोळा मळायचा. आपण जशी कणिक मळतो तशा प्रकारे आपल्याला एकदम घट्ट असा याचा गोळा मळायचा आहे. बेसन पीठ फार चिकट असतं, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचा एकदम घट्ट असा गोळा मळायचा. आपल्याला या पिठाच्या पुऱ्या लाटायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला हे फार सैलही करायचं नाहीये आणि अगदी घट्टही ठेवायचं नाहीये, मध्यम असं करायचं आहे. जर फार घट्ट झाला असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून परत एकदा हे व्यवस्थित मळून घ्यायचंय. खूप सारं पाणी एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि अशा प्रकारे याचा मऊ आणि घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ मळल्यानंतर 15 मिनिटं साईडला झाकून ठेवायचं. 15 मिनिटानंतर हे परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. इथे मी एक प्लेट घेतली आहे. आपण याचे छोटे छोटे मध्यम आकाराचे गोळे करून घेऊयात. आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे. फार मोठे किंवा फार छोटे गोळे करायचे नाहीयेत, आपल्याला मीडियम साईजचे गोळे बनवायचे आहेत. अशा प्रकारे राहिलेले पिठाचे देखील आपण अशाच प्रकारे गोळे बनवून घेऊया. आता आपले सर्व पिठाचे गोळे बनवून झालेले आहेत. आपण याच्या पुऱ्या करायला घेऊ. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं तूप घेतलं आहे. आपण एक गोळा घ्यायचा आहे आणि याला थोडंसं तूप लावून याची पुरी बनवायची आहे. पुरी लाटताना मध्यम आकाराची जाडी ठेवायची आहे. फार जाडही करायच्या नाहीयेत आणि फार पातळही करायचे नाहीयेत. अशा प्रकारे आपल्याला हळूवार प्रेस करत याच्या मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता पुरी फार पातळही नाहीये आणि फार जाडही नाहीये. अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची. पुरीची साईज किती ठेवायची हे तुमच्यावर अवलंबून आहे. पुरी तुम्ही छोटीही करू शकता. छोटी पुरी बनवण्यासाठी तुम्ही गोळे छोटे छोटे बनवले तरीही चालेल. आता आपल्या सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. हे आपण तळणार आहोत. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तूप गरम केलं आहे. तूप आपल्याला हाय टू मीडियम हीटवर व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. नंतर गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये एक एक करून पुरी सोडायची आणि दोन्ही बाजूने हलका लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची. पुरी तळताना गॅस मीडियम टू लो हीटवर ठेवायचा आणि पुरी दोन्ही बाजूने थोडीशी कडक होईपर्यंत तळून घ्यायची आहे. पुरी तुम्ही बघू शकता तुपामध्ये खालून थोडी तळल्यानंतर वर येते. आपल्याला ही झारीने दाबून दाबून तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला झारीने काय करायचंय, पुरीला मध्ये थोडंसं फोडायचंय आणि दोन्ही बाजूंनी याच्यामध्ये आतपर्यंत तूप जाईल एवढं तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी पुरी छान तळून घ्यायची आहे. पुरी आपल्याला अशा प्रकारे झारीने फोडून आतून देखील छान तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे दाबून दाबून पुरी तळल्यानंतर लाडू जास्त दिवस टिकतात. त्याच्यामुळे आपल्याला पुरी फोडून दोन्ही बाजूंनी छान हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. सर्व पुऱ्या अशा प्रकारे थोड्या कडक होईपर्यंत आणि हलकासा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता सर्व पुऱ्या मी अशाच प्रकारे फोडून दाबून दाबून तळून घेतल्यात. थोड्याशा कडकही झालेल्या आहेत. आता आपल्याला या पुऱ्यांचा चुरा करायचा आहे. इथे मी दाखवण्यासाठी थोड्या पुऱ्या घेतल्या आहेत. अशा प्रकारे हाताने आपल्याला याचा चुरा करायचा आहे. सर्व पुऱ्यांचा आपल्याला अशाच प्रकारे थोडासा चुरा करून घ्यायचा आहे. आता हा केलेला चुरा आपण मिक्सरमध्ये रवाळा असा वाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व पुऱ्यांचा चुरा केलेला आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतले. आपण
पुऱ्यांचा केलेला चुरा मिक्सरमध्ये घालून एकदम रवाळ असा वाटून घेणार आहोत। आपल्याला थोडं थोडं करून हे मिक्सर याच्यामध्ये घालायचं आहे आणि बॅचेसमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेतलंय। रवाळ असं टेक्स्चर आहे, आपल्याला खूप बारीक देखील करायचं नाहीये। रवाळ लाडू छान लागतात, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं रवाळ ठेवायचंय। सर्व पुऱ्यांचा आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरमधून एकदम रवाळ असा चुरा करून घ्यायचा आहे। इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे आणि मीडियम साईजची चाळणी घेतली आहे। ही 3 नंबरची चाळणी आहे। आपल्याला मिक्सरमधून बारीक केलेला चुरा चाळणीमधून चाळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व एकसारखा चुरा खाली राहील आणि जर याच्यामध्ये काही छोटे मोठे तुकडे असतील तर ते चाळणीमध्ये वर राहतील। वर राहिलेले तुकडे आपल्याला परत मिक्सरमधून बारीक करायचेत आणि ते देखील चाळून घ्यायचेत। तुम्ही बघू शकता सर्व एकसारखं मिक्सर खाली आहे आणि छोटे मोठे तुकडे वर राहिलेले आहेत। मी सर्व पुऱ्यांचा मिक्सरमधून अशा प्रकारे व्यवस्थित चुरा गाळून घेतलेला आहे। आता आपल्याला याचे लाडू करायचे, त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलंय। 1 किलो बेसन पिठासाठी 1 मोठा ग्लास पाणी पुरेसं होतं। जर तुम्ही छोट्या ग्लासने माप घेत असाल तर 1.5 ग्लास एवढं पाणी घ्या। वाटीने घेत असाल तर 2 वाटी आणि मेजरिंग कपने 1 आणि 1/4 एवढं आपल्याला पाणी घ्यायचंय। आता आपण पाणी उकळल्यानंतर याच्यामध्ये साखर घालायची। इथे मी 1 किलोसाठी 1 किलो साखर घातली आहे। साखर आपल्याला हाय टू मीडियम हीटवर पूर्ण वितळेपर्यंत हलवत राहायची। तुम्ही पाहू शकता साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली आहे। आता आपल्याला याचा पाक बनवायचा आहे। गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि हे थोडा वेळ उकळू द्यायचे आहे। जर तुम्हाला कडक लाडू हवे असतील तर तुम्ही बंद गुळीचा पाक बनवा आणि लूज हवे असतील तर तुम्हाला थोडासा आधीच गॅस बंद करायचा आहे। अगदी पाक एकदम कडक होईपर्यंत गॅस चालू ठेवायचा नाहीये। आता आपण चेक करूयात पाक तयार झाला आहे की नाही। थोडंसं एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये पाक सोडायचा। आता आपण एका बोटाने पाक अशा प्रकारे एका ठिकाणी एकत्र करायचा। तुम्ही बघू शकता याची गोळी तयार होत आहे, म्हणजे हा लूज तारीचा पाक तयार आहे। जर तुम्हाला कडक लाडू हवे असतील तर तुम्ही बंद गोळीचा पाक करा, म्हणजे आपल्याला गोळी साखरेची गोळी उचलता आली पाहिजे अशा प्रकारचा। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लूज पाक तयार आहे। मी परत एकदा तुम्हाला पाण्यामध्ये टाकून दाखवते। मला लूज पाक आवडतो, त्याच्यामुळे इथे मी पाक थोडा लूज ठेवलेला आहे। तुम्ही बघू शकता आपला पाक तयार होत आलेला आहे। या स्टेपला आपल्याला गॅस मीडियम हीटवरून लो हीटवर करायचा आणि याच्यामध्ये वेलची पूड आणि जायफळ घालायचं। इथे मी साखरेमध्ये वेलची बारीक करून घेतलेली आहे। आता याच्यामध्ये आपण थोडंसं जायफळ घालूया। हरभऱ्याची डाळ पचायला जड असते, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण थोडंसं जायफळ घालणार आहोत। इथे मी अर्धा छोटा चमचा एवढं जायफळ घातलंय आणि वेलची आणि जायफळ याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे। जर तुम्हाला लाडू कडक हवे असतील तुम्ही आणखीन 2 ते 3 मिनिटं पाक होऊ द्या। एकदम बंद गोळीचा पाक होऊ द्या। तुम्ही हे पाण्यामध्ये टाकून चेक करा, गोळी आपल्याला उचलता येते, म्हणजे आपला कडक असा पाक तयार आहे। आता आपला पाक रेडी आहे। मी पाक थोडा लूज ठेवलेला आहे। इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलाय। आपण पाक व्यवस्थित मिक्स करूयात। गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये पुरीचं बनवलेलं मिक्सचर घालायचंय। आता आपण मिक्सचर घालून हे सर्व पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तुम्ही बघू शकता पुरीच्या मिक्सचरने पाक व्यवस्थित शोषून घेतलेला आहे। आता याच्यामध्ये आपण 1 वाटी साजूक तूप घालूयात। इथे मी साजूक तुपातले लाडू केलेले आहेत। तुमच्याकडे तूप अवेलेबल असेल तर तुम्ही ते याच्यामध्ये घाला। आता तूप आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता एकदम लूज असं मिक्सचर तयार आहे। आता आपल्याला हे 3 ते 4 तास झाकून ठेवायचे आणि मग याचे लाडू वळवायचे आहेत। छान रवा लाडूचं मिक्सचर तयार झालेलं आहे। 3 ते 4 तासानंतर आपण झाकण काढून पाहूयात। तुम्ही बघू शकता मिक्सचर थोडंसं घट्ट झालेलं आहे। आता आपण याचे लाडू वळवू शकतो, तर याचे लाडू वळवून घेऊया। तुम्ही बघू शकता एकदम छान असा डाळीचा लाडू तयार आहे। हे लाडू तुम्ही या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा। ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूयात अशाच आणखीन रेसिपीज सोबत। धन्यवाद।